हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता सकाळची वेळ होत आहे. सर्वांना शुभ सकाळ. आणि मी तर अगोदर पाय पुसण्या सगळ्या भिजत घालणार आहे. सगळे कपडे भिजत ठेवलेले आहेत, बकेट भरलेला आहे आणि इथं अर्ध बकेट पाणी केलेलं आहे. कारण पाय पुसण्या थोड्याशा असं जाडसर आहेत. जी छोटी पाय पुसणी आहे ना ती पातळ आहे, पण ही जे मेन गेटला मी ठेवत असते ना ते थोडेसे असं जाडसर आहेत. त्याच्यासाठी पाणी जास्त लागणार आहे म्हणून मी तर थोडंसं जास्त पाणी करून घेतलेलं आहे निरम्याचं आणि त्यामध्ये मी हे घातलेलं आहे. पाणी थोडंसं कोमट आहे, एकदम गार पाण्यामध्ये मी पायपुसण्या घातलेल्या नाहीत. आणि सगळ्याच पायपुसण्या मी घालते, फक्त 2 पायपुसण्या ठेवत आहे. कारण आता हे धुतल्यानंतर पायपुसण्यासाठी एक लागणार आहे आणि एक मोत्यासाठी ठेवून दिलेली आहे. एक बाथरूमपाशी, एक किचनमध्ये. फक्त 2 पायपुसण्या आणखीन धुवायच्या मी ठेवलेल्या आहेत. आणि इतक्या जितक्या होत्या पूर्ण पायपुसण्या मी निरम्यात घातलेल्या आहेत. तर मोत्याचं काय चाललं बघा. आता याला बाहेर जायचं आहे, केव्हापासून वरडत होतं, तर म्हटलं थोडा वेळ सोडून द्यावं. तर हे बाहेर जात आहे आता. आणि मी सगळ्या पायपुसण्या भिजत तर ठेवल्या, पण आणखीन धुवणार नाही आहे. अगोदर मी स्वयंपाक बनवून घेणार आहे. अगोदर पोटपूजेची तयारी मी करून घेणार आहे. तर इथे अगोदर मी चहा बनायला ठेवलेला आहे. हा सकाळचा दुसऱ्या वेळेचा चहा आहे. तर चहा पिऊन घेतला, भात लावलेला आहे. आणि आज शेंगाची मला भाजी बनवायची आहे. तर वरणात टाकूनही छान बनते, पण मी ग्रेव्हीची भाजी बनवत आहे. अगोदरही एक वेळा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं, एकदम मस्ती भाजी बनते. तर तशाच पद्धतीने मी आज ही भाजी करत आहे. तर अगोदर ह्या शेंगा मी चिरून घेतलेल्या आहेत आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये थोडंसं मीठ आणि शेंगा टाकलेले आहेत. शेंगा आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, फक्त 80% शिजवून घ्यायचे आहेत, बाकीच्या ग्रेव्हीसोबत शिजत राहतील. तर इथे ग्रेव्ही बनवण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे. काजू घेतलेलं आहे, लसूण अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर, टमॅटो, सुकं खोबरं सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपल्या शेंगाही व्यवस्थित शिजून तयार आहेत. तर या शेंगा मी खाली उतरवून ठेवले आहेत. फक्त 80% शेंगा शिजले आहेत, बाकीच्या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. तर अगोदर आपण मसाला बनवूया ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकलेले 4-5 काजू. काजूचा कलर हलकासा चेंज झाला की मग आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा परतून घ्यायचा, मग टाकायचं आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं आणि कांदा आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ व्हायला लागला की मग आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत अद्रकचे तुकडे आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या मी टाकलेल्या आहेत. तुम्हाला लसूण आवडत नसला तर स्किप करू शकता, पण अद्रक नक्की टाका, यानं छान आपल्या भाजीला टेस्ट येणार आहे. तर मिनिटभर मी परतून घेतले मसाले. मग टाकायचे सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये आपण गरम मसाला टाकू शकता, पण मी तर गरम मसाला स्किप केलेला आहे. फक्त हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे. आणि धना पावडर बघा बिलकुल थोडासा, कारण मसाला डब्यामधला धना पावडर संपलेला आहे. तर जितका होता तितका मी टाकलेला आहे. थोडा वेळ परतून घेतलं, मग टाकलेलं आहे यामध्ये मी टमॅटो टाकून वरती मी मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित परतून घेऊ आणि कमी गॅसवर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तरी बघा 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही म्हणसाल या मसाल्यामध्ये मी मिरची पावडर तर टाकलीच नाही, पण टाकलेली आहे, किंचित टाकलेली, बिलकुल थोडीशी. कारण दिनेशला तर तिखट लागू देत नाही, तुम्हाला माहीत आहे. आता त्याच्या जोडीला बाबाही आलेले आहेत, त्यांनाही अजिबात काहीच तिखट लागू देत नाही. त्यांनाही तोंड आलेलं आहे असं मला वाटत आहे. त्यामुळे मी यामध्ये बिलकुल मिरची पावडर इतकी कमी टाकलेली आहे की ते कलरही पाहू शकता, एकदम पांढरट आलेला आहे. तर असं आता त्यांच्यासोबत आम्ही हेच खाणार आहे. सगळ्यांना सपक भाजी सगळ्यांना एकसारखा स्वयंपाक बनत आहे. कारण आम्ही शेंगदाण्याची चटणी वगैरे घेऊ शकतो, पण आता ती तिखट लागत आहे म्हणून मी भाजीमध्ये मिरचूच टाकलेली नाही या ग्रेव्हीमध्ये. तर असं मसाला छान गार झाल्यानंतर मी एका प्लेटात काढून घेतलेला आहे. म्हणजे गार करण्यासाठी प्लेटात काढून घेतलेला आहे. नंतर एकदम बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर एकदम पेस्टच मी याची बनवली थोडंसं पाणी टाकून. आणि एकदम साधी सिंपल मी या ग्रेव्हीला फोडणी दिलेली आहे. आपण यामध्ये खडे मसाले घालू शकता, जसं दालचिनी, लवंग, इलायची. यानं एकदम धाबा स्टाईल फ्लेवर येतो भाजीमध्ये. पण घरामध्ये कोणाला आवडत नाही, मग ते सगळं स्किप करत असते. फक्त जिरं, मोहरी टाकून मी फोडणी दिलेली आहे. आणि ग्रेव्ही टाकून आपल्याला थोडा वेळचं मिनिटभर छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मग टाकलेले मी यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मग टाकायचे आहेत आपल्याला यामध्ये शिजवलेल्या शेंगा, पाण्यासहित टाकायचे आहेत. आपल्या शेंगा 80% शिजलेले आहेत, आणखीन 20% शिजायचे आहेत. आता ते ग्रेव्हीसोबत शिजतील. तर आपल्याला भाजी व्यवस्थित मिक्स करून कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर हे बघा एकदम मस्तपैकी आपली भाजी शिजत आहे. थोडासा कलर पांढरट आलेला आहे कारण यामध्ये मी मिरची पावडर टाकलेली नाही आहे. तर भाजी बनलेली आहे, भाकरी बनलेल्या आहेत, भातही बनलेला आहे. तर वेट कसला करताय? स्वयंपाक बनवून तयार आहे, सोबत ताक आहे. एकदम साधा सिंपल एकदम मस्त आपला स्वयंपाक बनलेला आहे. फक्त यामध्ये खडे मसाले टाका, एकदम धाबा स्टाईल आपली भाजी बनून तयार होते. तर आमची पोटपूजा झालेली आहे. आता आम्ही साफसफाईचे कामं काढलेली, सगळ्या पायपुसण्या कपडे धुणं झालेलं आहे, सगळं वाळत टाकलेलं आहे मी. आणि इथं साफसफाईचे आमचे कामं झाले. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, किचनचं झालेलं आहे, बेडरूमचं सगळं साफसफाई झालेली आहे. आता फक्त हॉलचं आणि बाहेर पोर्स आहे, वरती जिन्या आहे, इतकं राहिलेलं आहे. पण मी रविवारचाच वेट करत होते कारण मला हे एकट्याला हे जमणार नव्हतं. मी हॉलमधलं सगळं काढते पण वरचा जी जिन्या आहे ना तिथं मला एकट्याला जमत नाही आहे कारण पाणी वगैरे कोणी आणून दिलं तर पटकन मी सगळ्या पायऱ्या धुवून घेते. म्हणून मी दिनेशचाच वेट करते, जसं रविवारचाच वेट करत होते. शुक्रवारी दिनेशला सुट्टी भेटलेली होती पण त्या दिवशी आत्या मावशी आलेल्या होत्या त्यामुळे मी कुठलीही कामं काढलेली नाही आहे. तर आज रविवार आहे तर म्हटलं आज सगळं काढावं. तर हॉलमध्ये ना मी दररोज साफसफाई करत असते, वरची जी साफसफाई म्हणतात ना ती होतच असते. पण तरीही मी लिक्विडचं पाणी बनवलेलं आहे. लिक्विडच्या पाण्यानं पूर्ण वरच्या खडी भिंती मी सगळ्या पुसून घेत आहे. तर बेडरूमला 2 दिवस लागलेले आहेत, बेडरूमला नाही किचनला 2 दिवस लागलेले आहेत. मी बोलण्यामध्ये ना खूप मागं पुढं करत असते त्यामुळे सॉरी. काय होतं ना एक वेळा बोलायला लागले ना पटकन जे तोंडात येतं ते बोलते, त्यामुळे एका वेळा ते शब्द निघतं, एका वेळा हे मला काय बोलायचं ते शब्द निघतच नाही. तर असं होत असतं. तर मी किचनमध्ये मला 2 दिवस लागलेत, बेडरूममध्ये 1 दिवस लागलेला आहे. आणि हॉल पोर्स आणि जिना आता हे आम्ही एका दिवसात करणार आहे. तर अगोदर ही दावं दिनेशनं काढलेलं आहे कारण ते दीपक ना तिथं ते त्याचं योगा त्याचं कसरत चालू होतं ना तेव्हा ते बांधलेलं होतं. तर दिनेशला ते काही जमणार नाही, ह्याच्याकडे वेळही नसतो. सकाळी कॉलेजला गेला की रात्रीच येतो आणि ज्या दिवशी रविवारी सुट्टी असते ना त्या दिवशी फक्त कम्प्युटर पुढे फिक्स असतो. अजिबात त्याला असं उठवावं लागतं तेव्हा उठतो, अजिबात उठत नाही. ते कम्प्युटर आणि त्यानंच दोघांनाच पडतं, जेवणसुद्धा करत नाही आहे. काही ओरडलं मी कुठल्या कामात बोललो तर येतो करतो आणखीन पटकन जाऊन तिथंच बसतो, असं चालत असतं याचं. तर कसरत फिसरत याच्यानं तर होणार नाही दिनेशनं. तर आता हाच तर म्हटलं कम्प्युटर ऑनच करायचं नाही जोपर्यंत की आपली साफसफाई होणार नाही. काय होतं कम्प्युटर ऑन करतं आणि लक्ष तिकडं, मी बोलेल की थोडा वेळ येतो आणि पळत तिकडंच, त्याचं लक्ष पूर्ण तिकडंच असतं. पण म्हटलं आज ते ऑनच करायचं नाही, अगोदर आपण साफसफाई करूया. तर अगोदर हे दावं काढलेलं आहे. आता फॅन अगोदर साफ करून घेणार आहे. मला ना कुठलीही वस्तू घरातली पोहोचत नाही, दीपक किंवा दिनेश दोघांनाच पोहोचत असते आणि हे दोघंच क्लीन करतात. जे वस्तू उंच असतात ना हे ह्या दोघांकडेच आहे त्याचं काम. आणि जे काम मला पोहोचतं जे होतं ते मी खुर्चीवर त्याच्यावर थांबून करत असते. पण फॅनची साफसफाई कशी बघा झाडून वगैरे होत नाही, त्याला कपड्यानंच पुसावं लागतं. तर ते दिनेश पुसत आहे आणि मी झाडून पूर्ण हे घर साफच आहेत, कुठं जाळी जुळी काहीच नाही आहे. तरीही बघा एक मनाची शांती बघा. आता 2 रूम झाले आहेत क्लीन, आता फक्त हॉल राहिलेलं आहे. तर म्हटलं हॉलचंही आज पूर्णच लिक्विडचं पाणी बनवून आपण पुसून घ्यावं. आणि हे शोकेसमधलं सगळं मला खेळण काढायचं होतं पण आता ते आणखीन कधी बघूया कारण भरपूर खेळण आहे, एकदम छोटं मोठं आहे, त्यामध्ये मला भरपूर वेळ लागणार आहे. तर ते राहू दिलेलं आहे मी. आता अगोदर हॉलचं पूर्ण मी झाडून घेत आहे अगोदर, मग नंतर लिक्विडच्या पाण्यानं पूर्ण हॉल मी खडी भिंती जे आहेत कडा कोपरं सगळं मी पुसून घेणार आहे. त्यानं काय होतं आपल्या घरात पाला झुरळं अजिबात येत नाही आहेत, म्हणून मी लिक्विडच्या पाण्यानंच पूर्ण किचनचंही तुम्ही बघितलं पूर्ण खडी भिंती मी तशाच पुसून घेतलेल्या आहेत. बेडरूमच्याही खडी भिंती पूर्ण मी लिक्विडच्या पाण्यानंच पुसून घेतलेले आहेत. आणि लिक्विड काही तुम्हाला स्पेशल आणायची गरज नाही आहे. आपल्या घरात जे फरशी क्लीनर असतं ना तेच घ्यायचं किंवा तेही नसलं तर आपण हार्पिक घेऊ शकता. ते थोडंसं पाण्यात टाकायचं आणि छान आपण सगळ्या भीती असं झाडून पुसून घ्यायच्या. तर दिनेश इथं सगळे पडदे काढत आहे. जसं पाय पुसल्या मी सगळ्या स्वच्छ धुवून टाकलेले आहेत. आता फक्त पडदे सोफ्याचे कवर हे सगळं काढून आम्हाला धुवून घ्यायचं आहे. तर सगळे पडदे दिनेश काढत आहे, तोपर्यंत मी पूर्ण घरात इथं झाडू मारून घेणार आहे. तर हे सगळे पडदे सोफ्याचे कवर सगळं मी इथं जमा करून एक बिंड करणार आहे कारण अगोदर सगळे साफसफाईचे कामं खडी भिंती वगैरे सगळ्या मी पुसून घेणार आहे, मगच मी सगळे कपडे धुवून टाकणार आहे. गोधडी बिदडी सगळंच बॅग स्वेटर काहीच ठेवणार नाही. आता हे सगळंच धुवून टाकायचं आहे. तुम्ही म्हणाल आता का मी धुवत आहे, तर हो नव्याची पुण्य म्हणजे कसं असतं बघा, पौर्णिमापासून अमावस्यापर्यंत आपण केव्हाही नवं चढवू शकता. आणि तुम्ही म्हणाल नवं कसं, जसं आमच्या घरात नवं कुण्या पद्धतीनं आम्ही चढवतो ते तुम्हाला सांगत आहे. आणि इकडे सगळेजण बघा तशाच पद्धतीनं नवं चढवतात.
जसं सत्यनारायणाची पूजा होते, वीर सवासिनीला जेवायला सांगितलं जातं, त्या अगोदर आपल्याला ही सगळी साफसफाईची कामं केली जातात. आणि कुठलं तरी एक निमित्त मात्र बघा आपले क्लिनिंगची कामं करण्यासाठी, जसं गोधडी वगैरे आपण केव्हाही धुवत नाही आहे, पण ते एक दसऱ्याच्या वेळेत आणि हे नव्याच्या पुनवेच्या वेळेत, या वेळेत ना पूर्ण घरची अशा पद्धतीनं साफसफाई होते. काहीच ठेवत नाही, सगळं गोधडी बिधडी काहीच नाही, सगळं स्वच्छ धुवून टाकून हे नवं चढवलं जातं. तर 15 दिवस हे नवं केव्हाही आपण चढवू शकतो. खूप जण तर पौर्णिमे दिवशी चढवतात, काही जण सोमवार शुक्रवारचं वार पाहूनही चढवतात. माझं काही नाही, मी बघते आता कसं मला वेळ भेटला तसं. जसं मुलं घरात राहत नाहीत, दीपक कामतपूरला गेलेला आहे, दिनेश फक्त रविवारी घरी असतो. तर बघूया आता कसं होतं ते काय. अगोदर साफसफाईची तर कामं करूया. आणि शेजारी पाजारी सगळेजण साफसफाई करून घेतलेले आहेत आणि पूर्ण त्यांचं सगळं झालेलं आहे. आज नवं चढवत आहेत भरपूर जण. तरी तर जसं आज पौर्णिमा आहे, तर मला वाटत आहे ना शेजारी पाजारींचं सगळं झालेलं आहे, त्यांचं नवंही चढवणं झालं. मी आणखीन साफसफाईमध्येच बसलेली आहे. तर हो, कोणी पाहुणं वगैरे आलं तर थोडंसं आपले कामं ना मागं पडतात आणि ते आल्यानंतर हे सगळं करणं ठीकही वाटत नाही मला. तर किचनचं बेडरूमचं मी काढलं, पण मला शुक्रवारी काढायचं होतं, दिनेशलाही सुट्टी होती, पण आत्या मावशी आल्यामुळे मी काही क्लिनिंगची कामं काढलेली नाही आहेत. तर इथं मी एक गोंधळ केलेला आहे. इथं खिडकीत एक जी खिडकी आहे ना, खिडकीवर त्याची जीन आहे ना, तिथे एक बाटली ठेवलेली होती काचेची. मी असं झाडू मारत ना ते बाटली असं घसरून खाली आणि फुटून गेलेली आहे. तर हे एक एक्स्ट्रा काम मी वाढून घेतलेलं आहे. कामात काम काहीतरी होत राहतं जेव्हा आपण घाई गडबड करतो त्यावेळेत. मला पटकन करायचं आहे यामध्ये लक्षच राहिलं नाही. ती बाटलीवरून इतकं जोरात पडली धड मन की पूर्ण चुरा झालेला आहे त्याचा. तर दिनेश म्हटला मम्मी मी झाडून घेतो सगळं. तर वरती चढलेला आहे, आता ग्रिलवर थांबलेला आहे आणि थांबून ते सगळं झाडून घेत आहे. आणि मी हे सगळ्या जे माझं काम वाढून घेतलेलं आहे ना, मी एक्स्ट्रा केलेलं ते सगळा चुरा काचेचा मी अगोदर भरत आहे, कारण पायात काच शिरला तर ते अजिबात निघत नाही. म्हणून म्हटलं अगोदर पूर्ण झाडून घेते मी. तर घाई गडबडीत एक्स्ट्रा कामं आपल्याकडून होतच असतात. तर इथं दिनेश बॅग रिकामी करत आहे. म्हणत आहे आता सगळंच क्लिनिंगचं काम आपलं धुणं करणं चालू आहे, मम्मी माझी बॅग बी धुवून टाक. आणि काल ह्या बॅगमध्ये याच्या भाजी सांडलेली आहे, तर बॅग रिकामी केलेलं आहे, सगळं टोपीत घालून ठेवला. तर असं मी कपडे आणखीन धुवणार नाही. अगोदर मी हे लिक्विडचं पाणी बनवून घेत आहे आणि हे खडी भिंती जे आहेत ना ते पूर्ण मला पुसून घ्यायचे. तर अगोदर जसं घरची पूर्ण साफसफाई क्लिनिंग झाली की मग बाहेर कपडे वगैरे धुवून आपल्याला टाकता येईल. तर मी आलेले आहे आता वरती जिन्याची साफसफाई मी अगोदर करून घेणार आहे. तर इथे लिक्विडचं पाणी झाडू मी घेऊन आलेले आहे आणि आमच्यासोबत मोत्या, याचं तर खूपच काम नडलेलं असतं. आम्ही कुठं गेलो तिथं येतो, सोडत नसलो तर इतकं ओरडतं ना काय सांगू तुम्हाला, खूप ओरडतं. आणि जेव्हा सोडतो तर आमच्या मागे फिरत राहतं, वरती एक वेळा खालते एक वेळा, बघा याचे नखरे. तर मी दुसऱ्या मजल्यावरती आलेली आहे. तर इथंही मी झाडू घेऊन अगोदर मी पूर्ण कोरडा झाडू मारून घेतलेला आहे. सगळ्या जाळ्या निघून गेलेत. आता लिक्विडच्या पाण्याने एक वेळा मी ह्या झाडूनं पूर्ण कडी भिंती जितक्या आहेत, कडा कोपरा पूर्ण मी पुसून घेत आहे. मला आज कितीही वेळ लागू द्या, पूर्ण दिवस यामध्ये जाऊ द्या, एक वेळा हातात काम घेतलं ना त्याला कडला करावंच, कितीही वेळ लागू द्या. एक मनाला शांती असते आपल्या, किंवा अर्धवट केलं ना मनाला गुरुरी लागत असते की बाबा आपण अर्धवट केलं ठीक केलं नाही, असं तसं वाटत असतं. तर मी जेव्हाही काम हातात घेते ना ते पूर्ण करूनच राहते, मला कितीही वेळ लागू द्या. तर दिनेश गेलेला आहे त्याच्या पप्पाकडे, ते आज आलेले नाही, तर त्यांच्यासाठी मी नाश्ता बनवून दिला. आज रविवार आहे, ते जेवण करणार नाही, तर त्यांच्यासाठी मी पोहे बनवून दिलेले आहेत. दिनेश घेऊन गेलेला आहे. जे गॅरेजमध्ये मुलगा काम करतो ना तो आज आलेला नाही आहे, तर तो देऊन पटकन येईल तोपर्यंत मी जितकी होईल तितकी साफसफाई करत आहे. तर पूर्ण वरचा जिना, जे वरच्या मजलीचा जिना आहे, पूर्ण मी लिक्विडच्या पाण्याने पुसून घेतलेला आहे, कंपाऊंड पुसून घेतलेला आहे. आता हे सगळ्या पायऱ्या मी अगोदर स्वच्छ धुवून घेणार आहे. दिनेश आत्ताच आलेला आहे, मला बकेटानं पाणी आणून देत आहे. दीपक जेव्हा होता तेव्हा पाईप लावून पूर्ण बोरवेल चालू करून पाणी सोडलेलं होतं, पण ते काय होतं ना, मला पाण्याचं प्रेशर इतकं आहे की मी धुवत असते तर पाणी खाली जाऊन इतकं थांबत आहे. म्हणून म्हटलं बोरवेल चालू करायचं नाही, पाईप लावायचं नाही, निवांत आपण बकेटात पाणी घेऊन स्वच्छ धुवून घेऊया निवांत. अशाच पद्धतीने स्वच्छ धुवूनही होतं. ते पाणी इतकं प्रेशर जास्ती आहे पाईपाचं की पाणी भरपूर येऊ लागतं आणि मला धुणं होत नाही तितक्या वेळेत. तर त्यामुळे खाली पाणी भरपूर साचत आहे, त्यामुळे मी ते नको म्हटलं दिनेशला. हाही पाईपच घेऊन येत होता, मम्मी पाईपच लावता आपण पटकन धुवून होते, पण धुराळच बरोबर जात नाही, खूप घाई गडबड होते, पाण्याचा प्रेशर जास्त असल्यामुळे निवांत आपण करू शकत नाही. आणि जितकी कामं हे अशी निवांत केली ना तितकं ठीक वाटतं. आणि तसं तर दररोज मी हे पायऱ्या साफ क्लीन करणं होतच नाही आहे, फक्त 15 दिवसात, महिन्यात एक वेळा मी करत असते.
तर वरच्या मजल्याचा जिना पायऱ्या सगळ्या क्लीन झालेल्या, आता खालच्या मजल्यात मी आलेले आहे. हा जिना मी क्लीन करत आहे. तर इथे हे पाईप जे लावलेले आहेत ना, नंतर हे वायर वडलेले आहेत, त्यामुळे पाईप बाहेर आलेला आहे याचं. आणि याच्यावरती पाहू शकता तुम्ही किती धूळ जमलेली आहे. कारण दररोज इथं साफसफाई होत नाही, त्यामुळे दररोज वरती येऊन मला हे सगळं साफसफाई करणं थोडंसं अवघड आहे, होत नाही. कारण खालचंच आपल्याला भरपूर वेळ लागतो, त्यामध्ये मला तुम्ही पाहता पूर्ण साफसूफ करणं, धुणं, पुसणं भरपूर वेळ लागतो. वरच्या जिन्याला आलं तर मग तर काही सांगूच नका, इतकी थकून जाते मी. 2 जिन्या 2 मजली एकाच दिवशी जर काढलं ना, खूप थकून जाते. तर नाही, मी काय करते, एक दिवस वरचा जिना क्लीन करत असते, मग दुसऱ्या दिवशी खालचा. पण आज तसं केलेलं नाही. पूर्ण दोन्हीही जिने तितक्या पायऱ्या मी आजच स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही म्हणसाल खालच्या जिन्याच्या जे पायऱ्या मी धुलेले आहेत ते थोडेसे काळपट दिसत आहेत, कारण त्यामध्ये सिमेंट जाऊन बसलेलं आहे. वरचं जे जिन्याचं बांधकाम झालं आहे ते नंतर झालेलं आहे आणि त्याचं सिमेंट पूर्ण त्या पायऱ्यावर बसलेलं आहे आणि ते अजिबात निघत नाही, म्हणून थोडेसे ते काळपट वाटत आहेत. 2 वेळा बांधकाम झाल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. वरच्या जिन्याच्या पायऱ्या एकदम क्लीन आहेत, पण खालच्यामध्ये सिमेंट बसले आहे त्या डिझाईनमध्ये, अजिबात ते निघत नाही आहे. तर हे सगळं झालेलं आहे. आता हॉलमधलं काढलेलं आहे. तर हॉलमधली साफसफाई कशी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. बाय बाय, टेक केअर.